आमच्याकडे सध्या तरवा लावायची लगबग चालू आहे, तर इथे झणझणीत मालवणी पद्धतीचे चिकन मम्मी बनवत आहे। 1 किलो चिकन घेतले, त्याच्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर पेस्ट, मीठ, हळद, मसाले आणि लिंबू लावून मॅरिनेट करायला ठेवले। त्याच्यानंतर फोडणीमध्ये खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी फ्राय करून घेतलेत। कांदा टोमॅटो फ्राय करून घेतला, त्यामध्ये मालवणी मसाला, चिकन मसाला आणि लाल तिखट घातले आणि हे त्याच्यामध्ये सगळं आपलं मॅरिनेट केलेलं चिकन टाकलेलं आहे। आता हे चिकन पाणी न टाकता फक्त वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे। आणि त्याच्यानंतर आपलं जे भाजलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण असतं ते घालून छानपैकी उकळी द्यायची आहे आणि त्यानंतर त्याच्यावर छान कोथिंबीर टाकून हे गार्निश करायचं आहे। तर हे आपलं मालवणी पद्धतीचं झणझणीत चिकन तयार आहे। ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा। थँक्स फॉर वॉचिंग।